या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। सावंतवाडीच्या गंजिफा लाकडी खेळण्यांना जीआय मानांकन। ती कार्डिया कॅथ लॅब सोलापूरला हलवण्याचा निर्णय, वैभव नाईक आक्रमक। आणि राणे सामान वादात केसरकर वर्णीला पाळतायत। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। आता पाहूया सविस्तर बातम्या। आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात। नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार। आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली। संपर्क क्रमांक 9850 84 93 15, 8408 80 35 36 आणि 023 67 23 39 33।
आ आ आई येस ब ब बदक क क कणीदार ख ख खमंग. ग ग गोकुळ तू हा अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. गोकुळच्या ताक, दही आणि लस्सी सोबत हा उन्हाळा बनवा अधिक टेस्टी, अधिक कूल. गोकुळ सोबत गोकुल. नारायण राणे व किरण सामंत यांच्यात रस्सीकेस सुरू आहे. यांच्या वादात शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर आपली वर्णी लागेल का हे पाहत आहेत. तसा प्रयत्न ते करत आहेत. सामंत राणेंमध्ये जेवढं पेटवता येईल तेवढं पेटवत आहेत. शिवसेना भैया सामंत यांचं नाव घेत असताना केसरकर राणेंचं नाव घेत आहेत. केसरकरांचा हा दुटप्पीपणा आहे. राजन तेलींच्यात तो लक्षात येत नाही आहे. त्यामुळे राजन तेलींनी आता स्वप्न पाहणं थांबावं असा टोला प्रवीण भोसले यांनी आणला आहे. आमचे उमेदवार सन्माननीय विनायकजी राऊत आणि इंडिया आघाडीच्या तर्फे आम्ही शिवसेना उद्धवजी ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार, त्याचप्रमाणे काँग्रेस पक्ष सोनिया गांधी, राहुल गांधी अशा तऱ्हेची इंडिया आघाडीची अशा प्रकारची आमची पत्रकार परिषद आहे. आणि या पत्रकार परिषदेमध्ये आपण पाहतो आहोत की आमचे उमेदवार सन्माननीय विनायकजी राऊत साहेबांनी मोठी आघाडी त्यांनी आमच्या या सिंधुदुर्ग रत्नागिरी मतदारसंघामध्ये घेतलेली आहे. जवळजवळ त्यांच्या आज 3 फेऱ्या संपूर्ण या मतदारसंघामध्ये पूर्ण होत आहेत. आणि या सगळ्या जनतेचा, सर्वसामान्य जनतेचा कौल जो आहे तो आमच्या इंडिया आघाडीचे उमेदवार विनायकजी राऊत यांच्या बाजूने आहे. गेल्या पहिल्यांदा ते 1.5 लाख मतांनी निवडून आले, त्याच्यानंतर 2.25 लाखांनी निवडून आले. आता विनायकजी राऊत 2 लाखाच्या पुढे जास्त मताने फरकाने निवडून येणार. त्यांच्या विरोधात अजूनपर्यंत उमेदवार ठरत नाहीत, कारण विनायकजी राऊत म्हणजे उद्धवजी ठाकरे
आणि उद्धवजी ठाकरेंना डॅमेज करण्यासाठी, इंडिया आघाडीला डॅमेज करायचं जर असेल तर सगळ्या महाराष्ट्राची लक्ष असणारी ही निवडणूक आहे. आणि त्याच्यामुळे आपण पाहतो आहोत की भैया सामंत की नारायण राणे अशा तऱ्हेचं म्हणजे भाजप किंवा शिवसेना आपले मुख्यमंत्री कोणाला तिकीट द्यायचं. आपण पाहतो आहोत की याच्यामध्ये थोडंसं राजकारण पण आहे. राजकारण अशा पद्धतीचं आहे की उद्धवजींना श देण्यासाठी जरी कितीतरी प्रयत्न केला, इंडिया आघाडीला श देण्यासाठी प्रयत्न केला, तरीसुद्धा नारायण राणेंना उमेदवारी दिली तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये त्यांना मतदान होईल, चांगलं मतदान होऊ शकतं. परंतु तेवढाच फटका त्यांना रत्नागिरी जिल्ह्यात मिळू शकतो. आणि तशा तऱ्हेची गटबाजी आता आपल्याला पाहायला मिळते. भैयाला दिलं तरी तेच तुम्हाला पाहायला मिळणार की त्यांना भैयाला सिंधुदुर्गमध्ये फटका मिळेल. आणि त्याच्यामुळे कुठेतरी माझी वर्णी लागते की काय, अशा तऱ्हेचा दीपक केसरकरांचा प्रयत्न असू शकतो आणि आहे. आणि तशा तऱ्हेचं सर्वसामान्य ते स्वतः प्रयत्न करत आहेत. सांगतात नारायण राणे, पण त्याच्यामध्ये तथ्य काही नाही. जेवढं पेटवायचं तेवढं ते पेटवत आहेत. आज वास्तविक केसरकर कुठे पाहिजे होते? त्यांची कोणाची आघाडी आहे? ते आहेत आमच्या मुख्यमंत्र्याच्या पक्षामध्ये, त्या शिवसेनेत आहेत. त्या शिवसेनेचे उमेदवार भैया सामंत आहेत. मुख्यमंत्री लावून धरत आहेत, त्यांचा पक्ष लावून धरतो आहे की भैया सामंताला उमेदवारी दिली पाहिजे. आणि इकडे त्याच पक्षाचे मंत्री असणारे दीपक केसरकर, त्याच पक्षाचे मुख्य प्रवर्तक असणारे केसरकर मात्र सांगतात भाजपला द्या. इकडे सुद्धा डुप्लिकेटपणा तुम्ही लक्षात घ्या. आणि हा डुप्लिकेटपणा मला वाटतं राजन तेलींच्या लक्षात येत नाही आहे. ते जर काहीतरी स्वप्न बघत असतील तर ती स्वप्न त्यांनी विसरावी. जरी समजा उद्या कोणालाही उमेदवारी द्या, कोणालाही जरी उमेदवारी दिली तरीसुद्धा विनायक राऊत हे 2 लाखाच्यापेक्षा जास्त मताने आमच्या या सिंधुदुर्ग रत्नागिरी मतदारसंघामध्ये निवडून येणार. आता मोदी फॅक्टर पूर्णपणे चालत नाही. पंतप्रधान मोदी पूर्णपणे जनतेसमोर एक्सपोज झालेले आहेत, खोटे ठरलेले आहेत. न खाऊंगा न खाने दूंगा हे आता पूर्णपणे चुकीचं ठरलेलं आहे, लोकांच्या लक्षात आलेलं आहे. मोदीने हा मोठा फ्रॉड, मोदी आणि शहानी, तुम्ही लहान पत्रकार नाही, मोठे पत्रकार लक्षात घ्या, हा मोठा फ्रॉड. आणि तो फ्रॉड करताना पूर्णपणे घटनेला चॅलेंज केलेला आहे. आमच्या देशाची घटना काय सांगते? कायदा जर करायचा असेल तर तो लोकाभिमुख असला पाहिजे, जनतेसाठी असला पाहिजे. कुठला एक कायदा एखाद्या पक्षाचा स्वार्थ साधण्यासाठी जर एखादा कायदा कोण करत असेल तर ते अत्यंत चुकीचं आहे. आणि त्याच्यामुळे आपण पाहतो आहोत इलेक्शन बॉन्ड आणण्याचं काम या मोदी सरकारने जे केलेलं हा महामोठा फ्रॉड आहे. त्याच्याबद्दल जर्मनीने आपलं मतप्रदर्शन केलेलं आहे, युरोपमधून काही देशांनी मतप्रदर्शन केलेलं आहे. एकंदर या संपूर्ण लोकशाहीला मोदी आणि शाह दोघेही चॅलेंज करत आहेत. आणि त्यामुळे इव्हन आता तुम्ही पाहताय सुप्रीम कोर्टसुद्धा त्यांच्याकडे हिशोब मागत आहे. हे इलेक्शन बॉन्ड तुम्ही कोणाकोणाकडून घेतलेले आहेत? इलेक्शन बॉन्डचा हिशोब ते देऊ शकत नाहीत. फक्त 16,000 का 17,000 कोटी बाहेर आलेले आहेत. नावंही त्यांचे अजूनपर्यंत जाहीर करू शकत नाहीत. त्याचं कारण अंबानी आणि अदानी ह्या लोकांची नावं आहेत, तीच लपवायची आहे. मोठ्या लोकांची नावं लपवली की आपला हा मोठा फ्रॉड एकंदर लोकांच्या जनतेच्या लक्षात येणार नाही. आणि म्हणून आपण पाहिलं आहे की काँग्रेस पक्षाचे राहुल गांधी, खरगे साहेबांनी, आमचे शरद पवार साहेबांनी सुद्धा जाहीर केलेलं आहे आमचं सरकार आल्यानंतर ईडी लावली जाईल या इलेक्शन बॉन्डवर. आणि आपण त्यावेळेला बघाल जे मोदीने राजकारण केलं ते सगळं राजकारण त्यांच्या अंगावर उलटणार. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा,
कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. अनंत टी दे रिफ्रेश हमी. सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी मंजूर असलेलं कार्डियाक कॅथ लॅब युनिट सोलापूरला स्थलांतरित करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनतेच्या आरोग्याचा विचार करता राज्य शासनाचा हा निर्णय अत्यंत चुकीचा असल्याचं परखड मत आमदार वैभव नाईक यांनी व्यक्त केलं आहे. आरोग्य विभागामार्फत उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असताना खासदार विनायक राऊत आणि मी पाठपुरावा करून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कॅथ लॅब मंजूर केली होती आणि त्यानंतर शासकीय मेडिकल कॉलेज मंजूर झालं आणि आरोग्य विभागाच्या सगळ्या जागा शासकीय म्हणजे आरोग्य विभागाच्या सर्व जागा हे शैक्षणिक वैद्यकीय शिक्षण विभागाकडे गेल्या आहेत आणि त्यानंतर ही कॅथ लॅबसाठी जागा नव्हती असं CS ने पत्र दिल्यामुळे आणि या पत्र देण्यासाठी काही लोकांचा राजकीय लोकांचा दबाव होता. कारण या कॅथ लॅबमुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सामान्य रुग्णांच्या बायपास, एन्जिओप्लास्टी आणि एन्जिओग्राफी ह्या शस्त्रक्रिया मोफत होणार होता आणि त्यासाठी जे आता हृदय रुग्णाचं जे मोठं प्रमाण आहे त्यामध्ये उपचार सुलभ होणार होते. परंतु यासाठीच विनायक राऊतांनी मी यासाठी पाठपुरावा केला होता आणि ही कॅथ लॅब मंजूर केली होती. परंतु सध्याच्या शासनाने आणि सध्याच्या शासनाच्या राज्यकर्त्यांनी ही कॅथ लॅब सोलापूरचे आरोग्यमंत्री आणि सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री तानाजी सावंत यांनी आपला राजकीय दबावावरून ही कॅथ लॅब सिंधुदुर्ग जिल्ह्यात मंजूर झालेली कॅथ लॅब ही सोलापूरला गेलेली आहे. खरं तर कॅथ लॅबसाठी आरोग्य विभागाकडे आपलं कुडाचं महिला हॉस्पिटल आहे, कुडाचं रुग्णालय आहे, या ठिकाणी जागा उपलब्ध आहे आणि त्या ठिकाणी त्या होऊ शकतात. आता निवडणुकीची आचारसंहिता आहे त्यामुळे आम्ही या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना आत्ताच भेटलो आणि त्यांना पुढे पाठपुरावा करायला सांगितलं. परंतु निवडणूक आचारसंहिता झाल्यानंतर आम्ही सर्वजण या संदर्भात तीव्र असं आंदोलन करणार आहोत आणि ही कॅथ लॅब ओरसमध्ये झाली पाहिजे अशी आमची सर्वांची मागणी आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. गोकुळच्या ताक, दही आणि लस्सी सोबत हा उन्हाळा बनवा अधिक टेस्टी, अधिक कूल. गोकुळ सोबत गोकुल. ऐतिहासिक सावंतवाडी लेकरवेअर्स यांच्या गंजिफा या कलेसाठी व सावंतवाडीतील सुप्रसिद्ध लाकडी खेळणी यासाठी GI मानांकन प्राप्त झालं आहे अशी माहिती सावंतवाडी राजघराण्याचे राजेसाहेब खेमसावंत भोसले व राणीसाहेब शुभदादेवी भोसले यांनी दिली. आज सावंतवाडी गंजिफाचा भौगोलिक मानांकनचा प्रवास आणि सावंतवाडी टू इंटरनॅशनल मार्केट वाया चेन्नई हे काय प्रकार आहे, भौगोलिक मानांकन काय आहे, आज ह्याच्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. गेल्या 2 वर्षापासून महाराष्ट्राला बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात GI टॅग म्हणजेच भौगोलिक मानांकन हे मिळायला सुरुवात झालेली आहे आणि यावर्षी सावंतवाडीमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी गंजिफा कार्ड आणि सावंतवाडी खेळणी ह्याला भौगोलिक मानांकन मिळाले आणि त्यापैकी सावंतवाडी गंजिफा हे पहिलं आहे. म्हणजे सिंधुदुर्गामध्ये जर आपण म्हणालो की हँडीक्राफ्टमध्ये GI कशाला मिळालं तर सावंतवाडी गंजिफा ह्याला GI टॅग मिळालं आहे. GI टॅगचं सर्टिफिकेशन हे आहे आणि ही खूप मोठी महत्त्वाची गोष्ट आहे कारण GI टॅग मिळणं म्हणजे एखाद्या जिल्ह्याला किंवा जिथे हे GI टॅगचं प्रोडक्ट होते निर्माण होते हे तिथला पारंपरिक वारसा तुम्ही कसा जपला आहे हा कम्युनिटी राईट आहे. एका दोघांची नाही तर कम्युनिटी राईट. तर आपल्या सगळ्या लोकांच्या प्रयत्नामुळं एखाद्या पारंपरिक गोष्टीला आपण कसं जतन केलेलं आहे, मग ती शेतीमाल असू शकतो, ते हँडीक्राफ्ट असू शकतो, टेक्स्टाईल असू शकते, खाद्यपदार्थ असू शकते. तर हा जो आपल्याला GI टॅग मिळालेला आहे सिंधुदुर्गासाठी हा मोठ्या प्रमाणात आपल्याला उपयोगी होणार आहे, रोजगार वाढवणार आहे, रेव्हेन्यू वाढवणार आहे आणि आपलं सिंधुदुर्गचं नाव, सावंतवाडीचं नाव इंटरनॅशनल स्तरावर नेणार आहे. तर आता आपण थोडंसं GI टॅग काय आहे मी तुम्हाला सांगते. आता आज आपण ह्या हॉलमध्ये बसलो आहात, तुमच्या हातात कॅमेरा आहे, वर फॅन चालू आहे, पेन आहे, कॅमेरा आहे, हे काय आहे सगळं? हे इन्व्हेन्शन आहे. इन्व्हेन्शन म्हणजे काय? कुठल्याही व्यक्तीच्या बौद्धिक कौशल्याने निर्माण झालेलं एखादं आविष्कार, त्या आविष्कारचा जनसंख्येला खूप उपयोग होत असतो. तो एखादी प्रॉब्लेम, एखादं जर
काही मुद्दा जो कष्टदायक आहे आपल्या समाजासाठी, तर त्याच्यावर तोडगा कसा काढतो, तर हा तोडगा काढणारी जी लोकं आहेत ती लोकं आविष्कार आहेत. तर इतक्या मेहनतीने हे आविष्कार काढून एवढ्या जनसंख्येचा जर आपण प्रॉब्लेम सॉल्व्ह केला आहे तर त्यांना त्याचा काहीतरी मोबदला मिळाला पाहिजे. त्याला म्हणतो आपण पेटंट, इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट्स, बौद्धिक कौशल्य संपदा, त्याला म्हणतात पेटंट्स. आता तुम्ही कुठेतरी बिझनेस चालू केलेला आहे, तुम्ही तुमच्या मेहनतीने जो बिझनेस एवढा उभारला आहे, त्या बिझनेसचं कुणी दुसरं श्रेय घेऊ नये त्याच्यासाठी तुम्हाला तुमचं नाव तिथं रजू करावं लागतं, त्याला म्हणतात ट्रेडमार्क्स. आता तुम्ही सगळे पत्रकार आहात, तुम्ही लेख लिहिणार आहात, तर तुमचा लेख आणि बाकीच्या लेखांपेक्षा वेगळे असणार, कुणी कॉपी करू शकत नाही, तो तुमचा कॉपीराईट हक्क झाला. सिमिलरली GI टॅग म्हणजे भौगोलिक मानांकन, एखाद्या जागेचं वैशिष्ट्य ज्या त्या जागेच्यामुळं, ज्या त्या हवा पाणी लोक ह्यांनी जपलेल्यामुळं त्या वस्तूला एक विशिष्ट रेप्युटेशन मिळतं, एक विशिष्ट खासियत येते. त्या खासियतसाठी लोक लांब लांबून येतात आणि ती वस्तू घ्यायचा प्रयत्न करतात. एकदम थोडक्यात तुम्हाला उदाहरण द्यायचं तर आपण रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर ठरूया. रत्नागिरीचा देवगड आंबा तो फेमस आहे, वेंगुर्लाचा काजू आणि कोल्हापूरचा गुळ. तर असं होणार नाही का एखाद्या व्यक्ती रत्नागिरीला जाऊन म्हणेल की मला गुळ द्या इथला फेमस आहे, किंवा तिकडे जाऊन म्हणणार, तो त्या जागेलाच मागणार कारण की त्या जागेलाच ते उत्पन्न चांगलं होतं आहे आणि त्या जागेचं वैशिष्ट्य आहे. तर अशा पद्धतीने आपण गंजिफा हे काय आहे? गंजिफा हे एक देवखेळ म्हणता येतो ह्याला. मुघलांच्या थ्रू आपल्या भारतात आला आणि भारतामध्ये आपल्या जेव्हा राजवाड्यामध्ये आला तर आपल्या हिंदू पद्धतीने आपण हा खेळ चालू केला. हा गॅम्बलिंग नाही, ह्याच्यावर जुगार खेळला जात नाही कारण की हा देवखेळ आहे. देवखेळ म्हणजे आपले रामायण महाभारतचे जे काय आपले दशावतार झाले आपल्या कोकणामध्ये आहात, तर ह्याची माहिती त्या गंजिफा कार्डवर पेंट केली जाते. हे पेंटिंग एकदम युनिक आहे. हे पेंटिंग म्हणजे आपण कुणीही करायचा प्रयत्न केला तर होऊ शकत नाही. हे पेंटिंग एक तुम्ही 10 वर्ष प्रॅक्टिस करून त्यात नंतर तुम्ही कुणीतरी त्यात मास्टर होणार. त्याच्या जस्ट कुणीही पेंटर येऊन केलं तसं होणार नाही. हे पेंटिंग एक अतिशय वेगळ्या पद्धतीचं आहे, ह्याला प्रोसेस आहे आणि ही युनिक प्रोसेस आहे. तर हे गंजिफा जे आहे, गंजिफा पेंटिंग किंवा गंजिफा कार्ड हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये फक्त आपल्या सावंतवाडी राजवाड्यातच होतं, ह्याच्या व्यतिरिक्त कुठेही होत नाही. आपल्या सावंतवाडीचे जे 25 कलाकार आहेत हे खरं तर आपल्या राजमाता स्वतःशिला देवी ह्यांची पुण्याई म्हणायची, ह्यांनी जे हा वारसा जपला हे त्यांनी आपल्या सावंतवाडी सिंधुदुर्ग लोकांना दिलं आहे. मला आठवतं जेव्हा मी हे रिसर्च करत असताना, मी वाचत असताना बऱ्याच ठिकाणी सत्वशिला देवी आणि राजेसाहेब आपले शिवराम राजेसाहेब ह्यांच्या प्रयत्नामुळं आज ही व्यक्ती आपल्याला सापडली. पुंडलिक चित्तारी जी ही व्यक्ती आहे एकमेव उरलेली सावंतवाडीमध्ये ज्याला ही माहिती होती, ह्या व्यक्तीकडून आपल्याला गंजिफा सावंतवाडीचा खेळ कसा बनवला जातो, कारण की हे मोठे लांब किचकट प्रोसेस आहे. 102, 190 असे कार्ड्स असतात त्यात. तर हे बनवणंसुद्धा एक कला आहे आणि त्याला एकदम डिसिप्लिननी बनवलं जाते. ही जे खेळ आहे खेळ नाही म्हणतात, ह्याला एक आर्ट म्हणतात. हा एक पद्धतशीर आहे, त्याला प्रोसेस आहे. या प्रोसेसनी ही डिसिप्लिन पद्धतीने हे बनवलं जातं. आणि आज आपल्या राजमाताबाईंनी बऱ्याचशा आर्टिस्ट शोधल्या. त्यांनी ॲक्च्युली इथं गेलं हे कोणाला माहिती नव्हतं. एक पुंडलिक चित्तारी ह्यांच्या व्यतिरिक्त कोणाला माहिती नव्हतं. त्यांनी ह्या माणसं गोळा केली, त्यांनी माणसं जोडली. मला वाटतं मोहन कुलकर्णी पण एक आहे जे बेळगाववरून इथं आलेत, एक आर्टिस्ट म्हणून आले आणि आज ते पण पारंगत आहेत. तसे माझे मागचे सगळे आर्टिस्ट एकदम पारंगत आहेत. तर त्याच्यामुळं युनिकनेस ऑफ सावंतवाडी गंजिफा, स्ट्रॉंग हिस्टॉरिकल रेकॉर्ड अँड स्पेशल कॅरेक्टरिस्टिक ऑफ गंजिफा कार्ड ह्याच्यामुळं आपल्याला GI टॅग मिळालेला आहे. पूर्वक नमस्कार. आज सावंतवाडीना GI टॅग भेटला आहे गंजिफाबाबत. आपण सावंतवाडीकरसाठी हे खूप गर्वाची गोष्टी आहे. नोव्हेंबर 2022मध्ये आपण GIसाठी अप्लाय केलेला आणि 16 जानेवारी 2023ला आपल्याला हे प्रोत्साहन भेटलं आहे. मी पाटेकरचे आशीर्वाद, आजी आजोबा आणि डॉक्टर समीक्षा, ॲडव्होकेट समीक्षांना धन्यवाद करते की त्यांनी आपल्याला इतकी मदत केली. सर्व सावंत भोसले फॅमिली आणि आपले आर्टिसन्स बरेपैकी वर्षांनी ते हे काम करत आहे आणि आज आपला सावंतवाडीच्या गंजिफांना सिंधुदुर्गचा पहिला GI टॅग भेटला आहे. ते आपल्यासाठी खूप गर्वाची गोष्टी आहे. आज सावंतवाडीमध्ये 25 आर्टिस्ट आहे आणि आमची हे अपेक्षा आहे की GI टॅगची मदत घेऊन आणि हँडीक्राफ्ट डिपार्टमेंटची मदत घेऊन आपण हे 125 आर्टिस्टमध्ये कन्वर्ट करूया. आज आपण सावंतवाडीमध्ये साधारण 14 प्रकारचे गंजिफा प्रॅक्टिस करत आहे आणि आपण हे कलांना नॅशनल आणि इंटरनॅशनल लेवलवर घेऊन गेले आहे. एक उदाहरण मी देणार की आज रिलायन्स रिटेलचा ब्रँड आहे स्वदेश म्हणून.
ते आपण त्यांना आपला गंजिफा सप्लाय करत आहे आणि त्यांच्या मदताने आपण गंजिफा इंडियाचे मोठे सिटीजमध्ये हैदराबाद, बँगलोर, मुंबई, दिल्लीमध्ये घेऊन गेले आहे. आमचे टायअप्स हाँगकाँगचे मी मिराकीमध्ये आहे. कोल्हापूरमध्ये एक लेडी आहे जे गंजिफा पेंट करत आहे साडीजवर. यंग आर्टिसन्स आहे, एक ज्यांनी हे गंजिफा नेकलेस बनवला आहे. तर आमचा हे कोशिश आहे की आपण इंडियामध्ये कोण पण असू दे, सगळ्यांबरोबर आम्हाला टायअप करायचं आहे. हे कलांना अजून पुढे घेऊन जायचं आहे. आपल्याला माहिती असणार की आम्ही राजवाड्याचा एक भाग गंजिफा बुटीक आर्ट हॉटेलमध्ये कन्वर्ट केला आहे आणि हे हॉटेलचा थीम आहे आपला सावंतवाडी गंजिफाचा दशावतार. तर आज आपल्याकडे जे पण लोक राहायला येत आहे, नॅशनल क्राऊड आहे, इंटरनॅशनल क्राऊड आहे, UKचे लोक येते आहे, अमेरिकाचे येते आहे आणि सगळ्यांना आज गंजिफा काय आहे ते माहिती आहे. आमची हेच कोशिश राहणार की आपण हे गंजिफाला अजून पुढे घेऊन जाऊ आणि आमचा एक स्वप्न आहे की आम्ही ऑनरेबल नरेंद्र मोदीजींना आपला हे गंजिफा सेट दाखवूया. आपण प्लीज आम्हाला मदत करा की आम्हाला खूप अजून आर्टिस्टना इन्वॉल्व करायचं आहे आणि सर्वप्रथम आमचे गंजिफा आर्टिस्टना खूप खूप धन्यवाद. त्यांनी आम्हाला इतकी सपोर्ट केला आहे आणि आम्ही जे पण करू शकते त्यांना अजून पुढे घेऊन जायला आम्ही करूया. मोदी आपलं ऑनरेबल प्राईम मिनिस्टरनी गंजिफा नाही पण मेक इन इंडिया ते जे इनिशिएटिव्ह घेतलं होतं आपलं इंडियन हँडीक्राफ्ट आणि इंडियन कलाला प्रमोट करायला, त्यांनी खूप कष्ट घेतलं आहे आणि आमचा फक्त ते स्वप्न आहे की आम्ही त्यांना हे गिफ्ट करू शकू. कारण त्यांनी इंडियाना जे प्लॅटफॉर्म आज दिलं आहे, आपलं इंडिया इंटरनॅशनल लेवल्स पर नंबर 1 पॉवरमध्ये आहे. तर आम्हाला हे खूप गर्व आहे आणि ते आमचा स्वप्न आहे की आम्हाला त्यांना द्यायचं आहे. राजमाता पण असतील तर त्यांची दोघांची इच्छा होती की इथं सावंतवाडी मध्ये एक गंजिफा म्युझियम असं व्हायला पाहिजे आणि ते नुसतं आपल्या देशात एक नसेल पण आपल्या पुरा आंतरराष्ट्रीयमध्ये तो एकसारखं एक गंजिफा एक म्युझियमसारखं असेल. म्हणजे आपल्या देशात एक प्लेइंग कार्ड म्युझियम नाही आहे, गंजिफा म्युझियम नाही आहे. तर ते असं इथं झालं तर आपलं सावंतवाडी शहर म्हणून ते सगळं देशभरात आणि आंतरराष्ट्रीय लेवलवर पोचू शकते. तर तसंच असं म्हणजे राजमाताची भरपूर इच्छा होती. तर आपण 100% आता GI टॅग मिळालं आहे त्याच्यामुळे आपल्याला 100% शासनाकडून पण 100% मदत मिळेलच आणि हँडीक्राफ्टकडूनच आणि मिळेल नाही म्हणजे आपण 100 प्रयत्न करणारच आणि नसेल तर आपण 100% ते पुढं जाऊन करून घेणारच. तसंच आपण एक करणार आहे. मूळ पर्शियाहून आलेलं आहे. हे 16व्या शतकात इकडं भारतात आलेलं आहे आणि हे सुफी सेंट्सच्या थ्रू आलेलं होतं. आता गंजिफा म्हणजे काय, ह्याचा अर्थ काय? गंजिफा म्हणजे खजाना. इंग्लिशमध्ये जसं आपण ट्रेजरीमध्ये बोर्ड गेम्समध्ये प्लेइंग कार्ड्स, तर त्याचा अर्थ खजिना आहे हा मुख्य. आता जेव्हा मुघल काळात तो गेला त्यावेळी त्यांचे जास्ती करून इन्स्क्रिप्शन्स होते कार्ड्सवर आणि त्या रॉयल कोर्ट्समध्ये ते दरबार कलम होतं जे कासवाच्या कवचवर केलेलं होतं, हस्तदंतावर केलेलं होतं आणि त्याच्यानंतर मग आपलं बाजार कलम होतं जे आपल्या पानावर पण केलेलं होतं, वेगवेगळ्या पानावर केलेलं होतं आणि कडक असं स्टिफन क्लॉथ म्हणतात त्याच्यावर केलेले होते. तर हे ह्या प्रोसेसमधनं ते संबंध आलेलं आहे. हे गंजिफा कार्ड्स नंतर खेळताना पण आपण सबंध देवाचे नाव घेतो आहे. हे नंतर जेव्हा आपलं आपलं मुघलच्या थ्रू आपलं हिंदू ह्याच्यात आलं होतं त्यावेळी आपण रामायण महाभारताची गोष्टी घेतलेल्या म्हणून आपले सगळे 10 अवतार विष्णूचे आहेत. हे मत्स्य, कूर्म, वरह, नरसिंहा, वामन आणि राम, हे कलंकी, राम, कृष्ण, बौद्ध आणि कलंकी, हे सगळं 10 प्रकारचे आपले सगळे अवतार आहे. आणि जेव्हा आपण हे म्हणतो हे तेव्हा आपले जे आपण सिन्स असतं ते रेमिट होतात. ते मी तुम्हाला इंग्लिशमध्ये सांगितलेलं आहे बेसिकली. तर हे सबन आपण जेव्हा हे आलं केव्हा आलं आपल्या सावंतवाडीत, हे आलं जेव्हा 17th सेंचुरीमध्ये आलं, जेव्हा तेलंगणा ब्राह्मण आंध्र प्रदेशहून आले होते त्यावेळी. तर हे आंध्र प्रदेशहून त्यांनी हे सबंध आणलं आणि हे धर्मशास्त्र पण ते घेऊन आले
हे खेम सावंत भोसले द तिसऱ्या खेम सावंतांच्या वेळी आलेलं आहे आणि त्यावेळी हे सबन आर्ट्स आणि हस्तकला ही सबन हे पसरलेली होती ही सबन आणि त्यांना खेळणी ही सावंतवाडी खेळणी हे सगळे हे त्यावेळी पण आलेलं होतं. तर त्याच्यानंतर जेव्हा राजमाता आणि सत्वशीलादेवी आणि राजेसाहेब शिवरामराजे भोसले जेव्हा गावातनं गेलेत होते त्यावेळी त्यांना हे पुंडलिक चितारी म्हणून हे त्यांना भेटले होते आणि ते आधी शिकवायला तयार नव्हती कारण त्यांना वाटत नव्हते की कोण ह्याचं सिरियसनेस घेईल. कारण राजमाता ते शिकले ही आर्ट आणि तशी ही कला त्यांनी आपल्या बाकीच्या आर्टिस्टना शिकवले. आज मला वाटतं आपलं ही खूप क्रेडिट जातं जेव्हा आपण हस्तकलेचं म्हणतो त्यावेळी आपण राजमातांचं नाव हे पहिलं येत असतं हे कारण स्वतः आर्टिस्ट असून त्यांनी स्वतः शिकवलेलं आहे आणि मुख्य म्हणजे त्यांचा स्वभाव असा होता त्यांचा फार शांत स्वभाव होता आणि शांतपणेने ते काम करत होते. ते कडक असून त्यांनी सबंध व्यवस्थित सांभाळण्याने आत्तापर्यंत ते जोपासलेलं आहे आणि मला आनंद वाटतो की आज आपलं सगळे युवा म्हणजे श्रद्धाराजे असो लखमराजे असो हे सगळं ह्याच्यात भयंकर इंटरेस्ट घेऊन हे पुढं चालवणार आहे हे नक्की खात्री आहे. आणि ह्याच्यात मला हे वाटतं की मिसेस दाभाड्यांनी जेव्हा आपल्याला हे GI टॅगिंगचं सांगितलं होतं त्यावेळी जास्ती माहिती पण नव्हती. त्यांनी आपल्याला माहिती घेऊन का करत नाही हे आपण तर त्यांनी हे फार प्रोत्साहन देऊन आणि पुढं घेतलं ते राईट फ्रॉम रिसर्च ते तुम्ही गावागावातनं जाऊन येणं त्याच्या धुरींच्या बरोबर जाऊन ते सबन रिसर्च करणं तर त्यांनी मिसेस दाभाड्यांनी खूप हे आले आणि खूपदा येऊन जाऊन गेले आणि इंटरेस्ट पण खूप घेतलेला आहे. तसंच युवरांनी पण मार्केटिंगचं सबन बघितलेलं आहे त्याच्यामुळे हे सगळं पुढं गेलेलं आहे आणि मला आपल्या आर्टिस्टना पण खूप धन्यवाद मी देऊ शकतो. आर्टिस्ट कुलकर्णी धुरी आपले दोन्ही धुरी ठाकूर आहेत आणि आपले ठाकूरांचं बाळू ठाकूर आहे सचिन बोला वर्षा आहे आणि आपले कार्पेंटर्स गवस आहेत परशुराम आणि सोनावडेकर आणि आता यंग आर्टिस्ट पण आलेले आहेत. गायत्री आहे सचिन आहेत सुकन्या आहेत आणि प्रज्ञा आहेत आणि बाकीचे सॉरी मी कुणाचं नाव चुकलं असेल तर हे आर्टिस्टनी हे खूप पुढं नेलेलं आणि माझी नुसतं रिक्वेस्ट आहे की हे गव्हर्मेंटला की आपण हे पुढं काय करू शकतो आमच्या आर्टिस्ट लोकांना त्यांना काही तरी स्कीमच्या खाली घेऊन हे पेन्शन स्कीमच्या खाली म्हणजे आपल्याला जास्ती आर्टिस्ट येऊ शकतील इथं हे मुख्य आहे. जेव्हा कैलासवासी शिवरामजी होते तेव्हा ते थोड्या काळासाठी एक हँडीक्राफ्ट डिव्हिजन म्हणून गव्हर्नमेंटने काढलं होतं डायरेक्टेड होतं त्याच्यामध्ये ते डायरेक्टर होतं. तो विषय सोडून त्याच्या अगोदर त्यांचं जवळजवळ एवढं ह्या म्हणजे गंजिफावर आपल्या कलावर आणि जगाच्या कलावर पण त्यांचं विश्वसनीय प्रोट होतं त्यांचं. त्याच्यामुळे त्यांना एका काळी जे म्युझियम्स जगामध्ये एक म्युझियम जर्मनीमध्ये स्टुटगार्टमध्ये प्लेइंग कार्ड्स म्युझियम म्हणून आहे जपानमध्ये आहे UK आणि युनायटेड स्टेट्सला आहे पण जास्त नाही आहे UK हां नाही VN त्याच्यामध्ये त्यांना बोलवलं गेलं होतं ॲज अ डेलिगेट तिथं म्हणजे थ्रू गव्हर्नमेंट आणि तेव्हा स्वतः शिवरामराजे तिथे जाऊन जवळजवळ महिन्यापासून त्यांनी आपले जे आपले सांस्कृतिक म्हणजे इथं नुसतं सावंतवाडीमध्ये बनत नाही म्हणजे फार ओरिसामध्ये बनतो म्हैसूरमध्ये बनत होता सगळीकडे त्यांनी ते म्युझियमचं लेआउट करायलासाठी त्यांना आमंत्रण म्हणून गेले तिथं आणि तिथं मांडलं त्यांनी सगळं आपलं म्हणजे आपल्या देशाचं जे संस्कृती हे प्लेइंग कार्ड्स होते म्हणजे खेळणारे पत्ते होते वेगवेगळे तऱ्हेचे होते ते त्यांनी तिथं म्युझियममध्ये त्यांनी एका भागेला त्यांनी जवळजवळ 15 दिवस एक महिनाभर राहिले होते तिथं त्यांच्या म्हणजे थ्रू म्हणजे जर्मनीच्या गव्हर्नमेंट थ्रू जपानच्या गव्हर्नमेंट थ्रू आणि त्या काळात त्यांनी सगळं त्यांनी केलेलं होतं तिथं. पण इथं आपलं झालं नव्हतं तर आपलं मला वाटतं तसं संस्कृतीमध्ये जाण्याचं तेवढं त्या काळात कधी कोणी विचार केला नव्हता. पण आता
असा काळ आला आहे की आपण विसरलेलो होतो, पण आता न जाणून कसून पण आपल्याला समजलं पाहिजे की आपली काय संस्कृती होती, आपलं काय काय होतं. का आपलं बघितलं तर लोकसंख्या आपली मोठी आहे, लोकसंख्येने पण जे पृथ्वीवर जे सिव्हिलायझेशन म्हणतो आपण, जवळजवळ आपलं सगळ्यात जुनं सिव्हिलायझेशन आहे, म्हणजे स्थापन झालेलं लोकवस्ती ती आपली भारतामध्ये होती. इंडस व्हॅली आणि पण कुठं असेल कोणाला माहीत आहे, पण एका मिळत जाऊन झालेलं होतं. त्या दृष्टीने हे बरेच आता नवीन पिढीला पण तेवढं वाचत नाहीत, काही नाही, पण त्यांना काय पुढं जायचं, त्यांना काय पूर्वीचं थोडेच असतील ते जे आर्किओलॉजी करतात, ते शोध काढतात बिजून त्या तेवढ्याच लोकांना कळतं. आपल्याला थोडं इकडे तिकडे बातमी आणि त्याला प्रॉमिनंट तसं बातमी येतच नाही तुमच्या प्रेसमध्ये. कुठंतरी ठळक मिळणार, अरे हे असं मिळालं 10,000 वर्षाचं पूर्वी काहीतरी मिळालं, कारण किती वाचून ठळक, अरे हा बरं बंद होतं. पण ही संस्कृती राहिली पाहिजे म्हणून आम्ही प्रयत्न केलं, राईसाहेबांनी तेव्हा केलं होतं. म्हणून ते एक आर्टिस्टपासून त्यांनी अनेक बांधून गेलं. एका काळी जवळजवळ 40 आर्टिस्ट होती, तर आर्टिस्ट धरून कार्पेंटर्स आम्ही सगळं फर्निचर पण करत होतो. पण आम्ही कसं केलं, आम्ही थोडेच खेळ करत होतो. खेळ आणि फळं होते ते जे ह्या बाजारपेठचे होते ते त्याला हात आम्ही लावले नाही, का आम्हाला त्यांच्या पोटावर हे करायचं नव्हतं. म्हणून आम्ही ते त्यांचं कला ती तिथंच ठेवली. आम्ही त्याच्यापुढे आम्ही गेलो नाही, त्यांचे हात लावले. आम्ही हे नुसतं जे गणपती ते तयार नव्हते करायला, का ते बसून त्यांचं तेवढं लागत नव्हतं. पण ते लाकडी फळ वेळ खेळणी करत होते बाजारपेठमध्ये आपल्या चितारवाडीकडे. त्यांचं व्यवहार आम्ही त्यांना हात लावलं नाही, त्यांना म्हणजे तिथून त्यांचं बंधू आणि आमचं चालू असं नाही झालं होतं. तर तरी पण आम्ही त्यांच्याकडून पहिल्या चितारांचेच मुलं, त्यांचे नातवंड पुंडलिक चितारांचे त्यांचे नातवंडच आमच्याकडे ते पण शिकायला आले होते, शिकत होते इथं एका काळी. मी ते पण थोडे कला येत होते त्याला, पण गंजीफा ते करत नव्हते. पण त्यांच्या आजोबांच्या खाली मग शिकून त्यांनी केले आणि मग इथून निघाले. मग बाकीचे पण शिकत गेले त्यांच्या हाताखाली आणि आता ह्या परिस्थितीत आपण पोहोचलो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. नमस्कार. सर्वप्रथम मी सन्माननीय सगळ्यांचे आमचे लाडके नारायणराव राणे साहेब यांचा वाढदिवसानिमित्त मी साहेबांना शुभेच्छा देतो आहे. आपल्या या माध्यमातून मी असं सांगू इच्छितो की राणे साहेबांनी माझ्यासारखे असंख्य कार्यकर्ते प्रचंड घडवलेत आणि घडवत आहेत. तर इतक्या त्यांच्या या 75 वय राणेसाहेबांचं झालं आहे. मला वाटतं त्यांच्या या वयातसुद्धा ते एवढे काम करत आहेत, ते बघून माझ्यासारख्या एका व्यक्तीला प्रचंड ताकद येते, एनर्जी येते. त्यामुळे राणेसाहेबांसारखं नेतृत्व होणं म्हणजे खूप कठीण आहे. आणि राणेसाहेबांनी एवढी 10 पदं आयुष्यामध्ये भोगलीत, त्या प्रत्येक पदाला त्यांनी सन्मान दिला. आणि आम्ही मी 20 वर्ष राणेसाहेबांना बघतो आहे. आज राणेसाहेबांच्या राजकीय जीवनात मला वाटतं 40 वर्ष झाली असतील, त्याच्यातली 20 वर्ष मी स्वतःच्या डोळ्याने बघतो आहे. तर अशा प्रकारचा व्यक्ती होणं खूप कठीण आहे, कारण राजकारणामध्ये खूप गोष्टी पाहिल्या जातात. परंतु राणेसाहेबांनी आजपर्यंतच्या इतिहासामध्ये कोकणासाठी जे केलं आहे, कोकणासाठी जे प्रयत्न केले ते आगळे वेगळे आहेत. मला वाटतं अनेक गोष्टी बोलण्यासारख्या आहेत, परंतु यांच्यावर बोलण्यासाठी मला वाटतं 1-2 नाही तर कमीत कमी 1 महिना लागेल त्यांच्यावर. ते एवढं त्यांनी आयुष्यामध्ये कोकणासाठी अनेक गोष्टी केलेल्या आहेत. मला वाटतं राणेसाहेबांच्या या वाढदिवसानिमित्ताने इलेक्शनसुद्धा आलं आहे, तर त्यांना गिफ्ट म्हणून आमचे सगळे पदाधिकारी कार्यकर्त्यांनी, आमची कोकणी जनता त्यांना नक्कीच खासदार बनवून पाठवतील एवढी मला आशा आहे. मी राणेसाहेबांना खूप शुभेच्छा मनापासून देतो. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.
अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. सुतार समाज हस्तकला प्रोड्युसर कंपनीच्या सावंतवाडी वुडन क्राफ्टला GI मानांकन प्राप्त झाले आहे. ही संस्था नाबार्ड व लुपिन फाउंडेशनच्या माध्यमातून 4 वर्षांपूर्वी रजिस्टर केली होती. त्यापूर्वी सुतार समाज पारंपरिक काम करत होता. सावंतवाडी राजघराण्याकडून आम्हाला प्रोत्साहन दिलं गेलं होतं. ही कला जगभरात पोहोचेल यासाठी आमचे प्रयत्न आहेत. या कंपनीच्या माध्यमातून आमच्या कारागिरांना रोजगार उपलब्ध करून देण्याचा मानस आहे, अशी माहिती अध्यक्ष आनंद मेस्त्री यांनी दिली. नमस्कार. आज या ठिकाणी सुतार समाज हस्तकला प्रोड्युसर कंपनीच्या वतीनं आज GI मानांकन मिळालेलं आहे आपल्या वुडन सावंतवाडी वुडन क्राफ्ट म्हणून. त्याच्या माध्यमातून या ठिकाणी आमचा हा त्याच्या संदर्भातला कार्यक्रम आमच्या कंपनीच्या मार्फत आम्ही इथे करतो. ही जी कंपनी स्थापन झालेली आहे सुतार समाज हस्तकला प्रोड्युसर कंपनी, ही नाबार्ड आणि लुपिन फाउंडेशनच्या माध्यमातून 4 वर्षापूर्वी रजिस्ट्रेशन केली. त्यापूर्वी हा आमचा समाज सुतार समाज हा पूर्णतः या पारंपरिक उद्योगामध्ये अडकलेला होता आणि तो तसं काम करत होता. या ठिकाणी संस्थांचे राजेसुद्धा त्यावेळी आमच्या समाजाला या ठिकाणी सहकार्य करत होते आणि सावंतवाडीमध्ये जी काय लाकडी खेळणी म्हणून प्रसिद्ध आहे ते त्या प्रत्येकाच्या कालेलकरसारखे ते दिग्गज सुतार समाजाचे लोक होते. ते आपल्या घरात पारंपरिक उद्योग करून ही कला जतन करून ठेवलेली आहे आणि ह्याला साथ इथल्या संस्थांची आम्हाला मिळालेली होती. आणि आज या ठिकाणी नाबार्ड आणि लुपिन फाउंडेशन यांच्या माध्यमातून महाराष्ट्रातली एकमेव कंपनी आम्ही ह्या जिल्ह्यामध्ये रजिस्टर केलेली आहे आणि ती महाराष्ट्रात एकमेव कंपनी आहे. या कंपनीच्या माध्यमातून बरीच आम्ही ट्रेनिंग नाबार्डच्या माध्यमातून घेतली आणि ह्या ठिकाणी वुडन टॉईज प्रत्येक प्रकारची खेळणी, लाकडी रंगीत खेळणी किंवा इतर जे काय कार्विंगची कामं असतील, इतर फर्निचर असेल, इतर जी काय लाकडापासून उत्पादित होणारी सगळी कला, पारंपरिक पूर्वीची जी काय वस्तू अवजारे असतील, देवळांची कामं असतील किंवा दरवाजे असतील, हे सगळे प्रकारची कामं आमच्या ह्या सर्व कारागीर लोक करत असतात आणि त्यांच्या माध्यमातून ही आम्ही कंपनी रजिस्टर केलेली आहे. आज ह्या ठिकाणी आम्हाला हे जे वुडन टॉईजसाठी आम्हाला जो का सावंतवाडी वुडन आर्ट म्हणून जो काय मानांकन मिळालं आहे त्याबद्दल शासनाचं आम्ही अभिनंदन करतो, त्यांचा आभार व्यक्त करतो. या ठिकाणी आम्हाला ही संधी लखमजी राजे या संस्थांचे युवराज यांनी आम्हाला या ठिकाणी एक कंबाईनमध्ये करायचं असं ठरलं. ही जी काय कला आहे, ही टॉईज आहे, ही आमच्या पूर्वीच्या पुस्तकामध्ये सुद्धा होती. सावंतवाडीतील लाकडी खेळणी, या ठिकाणी आमचे जे चितारी बंधू आहेत ते सुद्धा या ठिकाणी चांगल्या प्रकारे वुडन टॉईज करतात. त्यांच्याकडे आमचे कारागीर लोक काम करत होते, आजही करतायत. अशा पद्धतीची ही कला आम्हाला एक राज्यभर किंवा देशामध्ये आम्हाला ती पाठवायची आहे. या कंपनीच्या माध्यमातून आमच्या कारागिरांना रोजगार मिळेल आणि या ठिकाणचे चांगले उद्योजक बनतील आणि या उद्योजकातून या जिल्ह्याचा विकास होईल. अशा पद्धतीचं आमचं कार्य ह्या कंपनीचं चालू आहे. उड्याच्या झाडापासून बनवायची, पंगेऱ्याच्या झाडापासून बनवायची, आज ती झाडं आज नष्ट होत झालेली आहे. मग त्याला शासनाच्या माध्यमातून नवीन म्हणजे आपण हे म्हणतो तसं एक भुसा तयार करून अशी आता वुडनची टॉईज केली जातात. परंतु तुम्ही म्हणतात चायनाची पण इथे फॅक्टरी आहे MIDCमध्ये, ते इथून चायनाला घेऊन उलटी विकतात. मग आम्ही हा अभ्यास केल्यानंतर पूर्ण महाराष्ट्रात फिरलो, इतर राज्यामध्ये फिरलो, आम्ही सहली केल्यात आणि त्याच्या माध्यमातून आमच्या लक्षात आलं की स्वस्तात स्वस्त कसे वुडन त्यांना देता येईल, चांगल्या प्रकारचा माल कसा इथे तयार करता येईल. आणि इथे आम्हाला रॉ मटेरियल आहे. ह्या जिल्ह्यामध्ये जे लाकूड म्हणून जे आहे ना ते स्वस्त इथे मिळतं. वेस्टेजमध्ये जरी आम्ही आज वेस्टेज म्हणजे स्वामीवरचा वेस्टेज जरी माल टाकलेला असेल आणि तो आम्ही जर त्याचा वापर केला तर चांगल्या प्रकारे आम्ही इथे त्याच्यामधून मार्केट तयार करून ती जी काय वस्तू तयार होईल ती फुकटच्या वेस्टेजमधून तयार होईल. अशा प्रकारचं इथं उत्पादन होऊ शकतं आणि आम्ही चांगल्या प्रकारे या कंपनीच्या माध्यमातून ट्रेनिंग घेतलेलं आहे. चांगली ट्रेनिंग ह्या नाबार्डच्या माध्यमातून आम्ही बाहेर जाऊन घेतलेले, पुणा किंवा इतर ज्या ठिकाणी प्रत्यक्षात खेळणी बनवली, रॉ मटेरियल बनवलं जातं तशा पद्धतीचं आम्ही ट्रेनिंगसुद्धा ह्या कारागिरांनी घेतलेला आहे. नाही म्हणजे जास्त तुमचा जो विषय आहे ना की स्वस्तात स्वस्त कशी द्यायची त्याच्यावर आमचा जास्तीत जास्त भर आहे. आपलं जे आता मार्केटिंग करतात आपलं मोठमोठ्या प्रमाणात मार्केटिंग जे करायचं आहे ना अशा पद्धतीने स्वस्तात माल आणि सगळ्या प्रकारचं खिडकी दरवाजे असतील, दरवाजे कार्विंगची कामं असतील किंवा इतर जे काय फर्निचर असेल ते सगळं फर्निचर प्रकारचे इथे स्वस्तात स्वस्त कसं देता येईल. कारण इथे सगळा कच्चा माल आम्हाला थोड्या किमतीत मिळणार आहे आणि त्याच्यापासून जे वेस्टेज होईल त्याच्यातून सुद्धा आम्हाला चांगल्या प्रकारे काम मिळणार आहे. आज ह्या ठिकाणी आमचे बाळू मेस्त्री आहेत, त्यांनी पण आता एक 20 लोकांचा क्लस्टर तयार केला होता महिलांचा. 30 लोक कारागीर आहेत, वुडनचं टॉईज बनवतात. मग अशा लोकांना आम्ही आमच्या कंपनीत सहभागी करून त्यांना पण आम्ही त्यांच्या प्रकारे त्यांच्या कामाला आणि त्यांच्या रोजगारीला आम्ही प्राधान्य देऊ.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. चला उद्योजक बनूया. कोकणातील तरुण तरुणी महिलांसाठी लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत व्यावसायिक बनण्याची सुवर्ण संधी. लक्ष्मी ॲग्रो फार्म व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसायांसह महिलांकरिता विविध व्यवसाय प्रशिक्षण, 1 महिन्याचा प्रशिक्षण वर्ग, निसर्गरम्य जागेत व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, केंद्र शासनाच्या मान्यतेचं मिळणार प्रमाणपत्र, एकाच छताखाली विविध व्यवसायांचं मिळणार प्रशिक्षण. चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके 9921 237811 9021 7613 57 आणि 9322 69 63 81. जिल्ह्याच्या राजकारणात नारायण राणे 35 वर्ष सत्तेत आहेत, मात्र ते विकास करू शकले नाहीत. आता मोदींच्या नावाने मतं मागण्याची वेळ त्यांच्यावरती आली आहे. यातून ते स्पष्ट होतं की राणे कोकणचा विकास करण्यात सपशेल अपयशी ठरले, अशी टीका शिवसेना नेते अतुलराव राणेंनी केली आहे. या जिल्ह्यामध्ये ज्यांनी 25 वर्ष सत्ता उपभोगली पालकमंत्री म्हणून आणि आताची 5 वर्ष केंद्रीय राज्यसभेचे खासदार आणि केंद्रीय मंत्री आणि सर्वात केंद्रातलं महत्त्वाचं खातं असलेलं सूक्ष्म, लघु आणि मध्यम या खात्याचे केंद्रीय मंत्री यांनी काल इथे वैभवळ्यात येऊन प्रचार कार्यालयाची काय सभा घेतली असं आम्हाला वृत्तपत्रातून समजलं. नारायण राणेंसारखा एक नेता भारतीय जनता पक्षाने एक बलाढ्य नेता म्हणून त्याला पक्षामध्ये घेऊन केंद्रीय मंत्रीपद दिलं. त्यांच्या मुलाला तिथे आमदार बनवलं. परंतु या भागामध्ये कोणत्याही प्रकारचा विकास आणि पक्षीय ताकद ते वाढवू शकलेले नाहीत आणि त्याची पोचपावती त्यांना काल भारतीय जनता पक्षाने दिली की एक केंद्रीय मंत्री या दर्जाचा असताना त्याला अजून उमेदवारी जाहीर करता आलेली नाही. या भागात विनायक राऊतांचा जो जनसंपर्क आहे, त्यांनी जी विकासाची गंगा आणली, त्यांनी जे इथे एक सामर्थ्य उभं केलेलं आहे जनतेमध्ये, तो जनतेतला माणूस आहे. ज्यावेळेला विनायक राऊत पुण्याच्या घरी जातात त्या त्यांची भाऊ त्यांच्याशी त्यांचं एक वडिलकीचं नातं असेल, मुलाचं नातं असेल, एक भावाचं नातं त्यांनी निर्माण केलेलं आहे. त्यांना जो लोकांकडनं जो प्रतिसाद मिळतोय त्याच्यामुळे भारतीय जनता पक्ष, राणे भाजप, म्हणजे आम्ही भारतीय जनता पक्ष म्हणणार नाही कारण आता तो भारतीय जनता पक्ष राहिलेला नाही. अटलजींची भारतीय जनता भाजप, स्वर्गीय मुंडे साहेबांची भाजप ही आता राहिलेली नाही, ही राणे भाजप झालेली आहे. आणि ही जे काही या महाराष्ट्रातल्या देशातले भ्रष्टाचारी होते त्या भ्रष्टाचारांना घेऊन उभी राहिलेली भ्रष्टाचार युक्त भाजप झालेली आहे. जवळजवळ 2 याद्या भारतीय जनता पक्षाच्या आतापर्यंत जाहीर झाल्या, त्यातले 116 उमेदवार हे इतर पक्षातून आयात करून त्यांना उभे करावे लागलेले आहेत. ही आजची भारतीय जनता पक्षाची दयनीय परिस्थिती आहे आणि कोकणामध्ये तर ते उमेदवार देऊच शकलेले नाहीत. या 2 परिवारांच्या वर्चस्वाच्या लढ्यामध्ये ही सर्व एक राणे परिवार ठेकेदार सांभाळत आहेत तर एक सामंत परिवार ठेकेदार सांभाळत आहे आणि या दोघांच्या वर्चस्वाच्या लढाईमध्ये या दोन्ही जिल्ह्यांचं पूर्णच्या पूर्ण विकासाचं वाटोळं झालेलं आहे. आजपर्यंत या दोघांनी संपूर्ण जिल्ह्यात नुसती ठेकेदार संस्कृती उभी केली. आजही त्यांचं तेच चालू आहे आणि ह्या सर्वाचा पासून कुठेतरी जुना भाजपचा कार्यकर्ता हा अलिप्त राहिलेला सगळीकडे आम्हाला दिसून येतोय. जे सामाजिक कार्यकर्ते की ज्याला समाजाचं भान आहे हे नक्कीच आदरणीय उद्धव साहेबांच्या बरोबर येणार,
आणि ते मतातून आणि मतपेटीतून तुम्हाला दिसेल. यावेळेला भारतीय जनता पक्षाने कोणालाही उमेदवारी द्यावी, म्हणजे राणेंना द्यावी. त्यांनी 35 वर्ष जी काय त्यांनी सांगितले, आज जे वैभवडे देऊन बोलले की मोदींसाठी आम्हाला मतदान करा. म्हणजे नारायण राणेंसारखा माणूस ज्याने 35 वर्ष या जिल्ह्यामध्ये सत्ता उपभोगली, तो स्वतःच्या नावाने मतं मागू शकत नाही. एवढी दयनीय अवस्था केलेली यांनी की त्यांना मोदींच्या नावाने मतं मागावी लागतायत. मग तुम्ही काय केलं? तुमच्या टिल्ल्या आमदाराने मुलाने काय दिवे लावले? फक्त तुम्ही टक्केवारी घेतलीत, तुम्ही ठेकेदार उभे केलेत, तुम्ही स्वतःचं महिला उद्योग बंद स्वतःचे व्यवसाय आणले, तुम्ही प्रहार भवनमध्ये क्वायर बोर्डचं ऑफिस टाकलं, उच्च सूक्ष्म लघु म्हणून खातं जे तुम्हाला मिळालं त्या खात्यामधून एक व्यवसाय जर जिल्ह्यात आणला असेल तर तो नारायण राणेंनी दाखवून द्यावा. इतकी आज दयनीय अवस्था आहे त्यांची की ते स्वतःच्या नावाने मतं मागू शकत नाहीत. आजही त्यांना मोदींच्या नावाने मतं मागावी लागतात की मोदींसाठी मतदान करा. इथे तुम्ही लोण्याचे गोळे खाताय, सत्तेचा उपभोग करताय, स्वतःची घरं भरताय, स्वतःच्या तुंबड्या भरताय आणि जनतेला उपाशी ठेवताय. आणि आता ज्यावेळेला आता निवडणुका आल्या, जो अधिकार आम्हाला बाबासाहेबांनी मतदानाचा अधिकार दिलेला आहे, तो अधिकार बजावायची जेव्हा वेळ आली त्यावेळेला तुम्ही मोदींच्या नावाने मतं मागताय. याचाच अर्थ जी काय भाजपने रणनीती म्हणून राणेंना घेतलं होतं, एक सामर्थ्यवान नेता म्हणून, ती सपशेल फेल ठरलेली आहे. ते पूर्णच्या पूर्ण नाकाम झालेले आहेत. आणि हे भारतीय जनता पक्षाच्या चांगल्या प्रकारे लक्षात आलेले की राणे परिवाराने हा जिल्हा लुटून खाल्लेला आहे. आपल्याला या माणसाचा काडीचाही फायदा होणार नाही. आणि म्हणूनच कुठेतरी भाजप आता त्यांना साईडलाईन करतंय असं दिसून येत आहे. आज ज्या उद्योगधंदे आणायचे नितेश राणे सांगतायत की आम्ही MIDC आणणार, जेव्हा तुमचे वडील उद्योगमंत्री होते तेव्हा काय झोपला होतात? जी आढाळीची MIDC आणली ती आजपर्यंत चालू करू शकला नाही. नादवड्याची MIDCचं रिझर्वेशन टाकून ती जागा ताब्यात घेतली, तिचा तुम्ही उपयोग करू शकला नाही. आणि आता परत लोकांना खोट्या बुलतापा देत आहे. एक लोक आता सज्ञान झालेली आहेत, हुशार झालेली आहेत. आणि हा शेवटी बुद्धिवंतांचा जिल्हा आहे. तुमचं शिक्षण आहे हे तुम्ही लोकसभेत राणे साहेबांचं बघितलेलं आहे. नारायण राणेंनी सिबिल स्कोर, एक केंद्रीय मंत्र्याला सिबिल स्कोर समजत नाही. सिबिल स्कोर म्हणजे काय? मग केंद्रीय मंत्रीपद कशासाठी घेतलं? आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. कडाक्याच्या उन्हात गारव्यासाठी एसी, फ्रीज, कूलर खरेदी करण्याच्या विचारात आहात? मग हॅव्हल्स ब्रँडची लॉयड गॅलरी आहे ना. त्यासाठी कोल्हापूर, पुणे, मुंबईत जाण्याची गरज नाही. सिंधुदुर्गात पहिल्यांदाच कणकवलीत हॅव्हल्स ब्रँडची सुसज्ज लॉयड गॅलरी, अत्याधुनिक पद्धतीचे हेवी ड्युटी एसी, डीप फ्रीज, कूलर तसेच कमी वीज बिल येण्यासाठी 5 स्टार एसी, 4 स्टार, 3 स्टारची पूर्ण रेंज. वेगवेगळ्या दर्जेदार ब्रँडेड कंपनीच्या वस्तूही उपलब्ध. एवढंच नाही तर सेल आफ्टर सर्व्हिसही उपलब्ध. आता अधिक वेळ दवडू नका. पत्ता RY एंटरप्राइजेस, वागदे नाईक पेट्रोल पंपासमोर, कणकवली. मोबाईल नंबर 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08. राणे पिता पुत्रांनी जिल्ह्यात कोणतेही ठोस विकास काम केलं नाही. केवळ कमिशन गोळा करून राजकारण करणं हेच काम त्यांनी केलंय. त्यामुळे हे जनतेच्या समोर मतं मागायला जाऊ शकत नाही. या कारणामुळे निवडणुकीच्या मैदानात येण्यास राणे घाबरत आहेत असा टोला शिवसेना नेते अतुल रावराणे यांनी लगावलाय. पाहूयात. अशा प्रकारचे जर मंत्री असतील तर या देशाचं काय भलं करणार? मंत्री फक्त उद्धव साहेबांना शिवराळ भाषा वापरली पाहिजे, शिवसेनेच्या नेत्यांना घालून पाडून बोललं पाहिजे. सकाळी उठून हा टिल्ल्या आपली बेंडबाजा चालू करतो, संजय राऊतांवर बोलतो. अरे पण ते संजय राऊत हे 100 दिवस जाऊन आले, भगवा हातात घेऊन फडकवत तुमच्या ईडीला न घाबरता न जुमानता 100 दिवस त्यांनी जेलमध्ये राहिले. तसेच भगवा फडकवत परत बाहेर आले तुमच्या नाकावर टिचून. तुमची काय ताकद आहे? या टिल्ल्याने स्वतः
त्या सरकारी अधिकाऱ्यांवर चिखलफेक केली, त्या एक दिवस आत टाकला तर दुसऱ्या दिवशी अनिल परबांनी सांगितलंय विधानसभेमध्ये की हागवणीवर जाऊन बसला आणि हॉस्पिटलला जमा झाला, कडी पातळ झाली त्याची. फक्त बॅगा घ्यायच्या, कुठेतरी आपल्याला सरकारी अधिकाऱ्यांकडनं ठेकेदारांकडनं पैसे जमा करायचे आणि आपले व्यवसाय उभा करायचे. यासाठी ही मंडळी राजकारणात आलेली आहेत. यावेळेला जनता यांना मतदान करणार नाही, त्याच्यामुळे अजूनही ते मैदानात यायला घाबरत आहेत. हाच आमच्या आदरणीय विनायक राऊत साहेबांचा विजय आहे, उद्धव साहेबांचा हाच विजय आहे. उद्धव साहेबांकडे कितीही गद्दार निघून गेले आणि ते किती उभे केले भारतीय जनता पक्षाने, तरी कुठलाही फरक हा महाराष्ट्रामध्ये दिसणार नाही. 48 जे आमचे जागा आहेत त्याच्यापैकी 45 किमान जागा या इंडिया आघाडीच्या निवडून आलेल्या असतील आणि लोकसभा यावेळेला आमचा खासदार हा मंत्री म्हणून तिथे बसलेला असेल. आणि विकास काय हे खासदारांच्या रूपाने, विनायक राऊतांच्या रूपाने आम्ही दाखवून देऊ. जी बॅरिस्टर नाथ पैंनी कोकणाची परंपरा राखली, जे मधु दंडोते साहेबांनी काम केलंय, जे सुरेश प्रभू साहेबांनी काम केलंय, तेच काम उद्या विनायक राऊत करतील, हे तुम्हाला भविष्यात पाहायला मिळेल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या वैभववाडीत लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत 58 प्लॉटचा गृहनिर्माण प्रकल्प. 12.5 एकरात होतोय प्रकल्प. स्वतःच्या हक्काचं घर, बंगलो बांधण्यासाठी सुवर्ण संधी. वास्तू प्रकल्पाची वैशिष्ट्य 12.5 एकर एवढ्या प्रशस्त जागेमध्ये निसर्गाच्या सानिध्यात साकारणारा 58 प्लॉटचा शानदार निवासी वास्तू प्रकल्प. वाभळे वैभववाडी शहरालगत होतोय प्रकल्प. प्रकल्पाअंतर्गत सुनियोजित रस्ते, मुख्य रस्ता डांबरीकरण आणि अंतर्गत रस्ते संपूर्ण खडीकरण. प्रकल्पासाठी स्वतंत्र पाणी पुरवठा व्यवस्था. प्रकल्पासाठी स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, विद्युत लाईन सुविधांसह तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके 9921 237811 9021 7613 57 आणि 9322 69 63 81. मी नारायण दत्तराम जाधव, तळवडा, तालुका सावंतवाडी व माझे सहकारी शंकर सहदेव सावंत, आम्ही दोघांनी 12/12/2023 रोजी सिंधुदुर्ग जिल्हा परिषदचे CO यांच्याकडे तळवडे ग्रामपंचायतच्या भ्रष्टाचाराची चौकशी व्हावी व तो ज्या ठिकाणी भ्रष्टाचार झाला त्या जनतेचे जे काय सरकारने पैसे दिलेले आहेत ते पुन्हा ह्याच्या प्रक्रियेत यावे ह्यासाठी आम्ही तक्रार दिलेली होती. पण आज एप्रिल महिन्याची 10 तारीख आली तरीसुद्धा त्या गोष्टीमध्ये न्याय मिळालेला नाही. तक्रारीच्या नंतर COनी तात्काळ चौकशी समिती नेमली. त्याप्रमाणे चौकशी समितीने तळवडा ग्रामपंचायतमध्ये येऊन चौकशी केली, परंतु अहवाल आजपर्यंत आमच्याकडे कुठलाही आलेला नाही किंवा आम्ही तक्रारदार म्हणून त्या बाबतीतलं काहीच आम्हाला अजून कळवलेलं नाही. त्यामुळे ह्याच्यातलं गूढ काय आहे ते अजून कळत नाही की कोणाला वाचवायसाठी प्रशासन आहे की काय आहे. परंतु काही ह्याच्यात असं समजते की जिल्हा परिषदकडून जो अहवाल आयुक्तांकडे गेला त्या अहवालामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की ह्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे. पण आज दिरंगाई का होते सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या प्रशासनाकडून हे सुद्धा आज गुलदस्त्यात आहे. आणि तसा आज आम्हाला जेवढा प्रतिसाद किंवा न्याय मिळाला पाहिजे तेवढा आज प्रशासनाकडून मिळत नाही. कारण जे भ्रष्टाचारी आहेत त्यांनी जे पैसे आज लाटलेले आहेत ग्रामपंचायतीचे त्याच पैशावरती ते कदाचित प्रशासन विकत घ्यायचा सुद्धा प्रयत्न चालवला असेल, म्हणून आज दिरंगाई होताना दिसत आहे. आणि आज 2 कॉन्ट्रॅक्टर आणि जी मंडळी मी जे पुरावे दिले बँकेचे स्टेटमेंट त्याच्यावर त्यांना अटक झाली पाहिजे होती, पण आजपर्यंत झालेले नाही. आणि सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेने जो अहवाल दिला आणि सावंतवाडीच्या पंचायत समितीमधून जो अहवाल गेला त्याच्यावर आज मार्चच्या 3 तारीखला 10 तारीखला तो अहवाल बाहेर आला की गशिंगकडे आपल्या ह्यांच्याकडे BDOंकडे. पण आज 10 तारीख आली एप्रिलची तरी BDO आज का त्याच्यामध्ये दिरंगाई करतात हे समजत नाही. त्यामुळे तात्काळ ह्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि सरपंचांना सुद्धा वगळण्यात आलं असं आज
माझ्याकडे जे पत्र आहे त्याच्यामध्ये उल्लेख आहे. मग जे शासनाचा GR आहे की ग्रामपंचायतीमध्ये जर अपहार झाला तर त्या अपहाराचा सर्वांगीण ग्रामविकास अधिकारी व सरपंच यांना दोषी धरलं पाहिजे. अशा प्रकारचं शासन परिपत्रक असताना सुद्धा फक्त तळवडा सरपंचासाठी तो शिथिल केला की काय, हा सुद्धा संशोधनाचा विषय झालेला आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. ख ख खमंग. ग ग गोकुळतू. अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. देवगडमध्ये आंब्याचा हंगाम सध्या ऐन भरात असून आवक वाढली आहे. मात्र जगभरात प्रसिद्ध असलेल्या हापूसच्या नावाखाली कर्नाटक व आंध्रचा कमी प्रतीचा आंबा ग्राहकांच्या गळ्यात मारला जात आहे, असा आरोप देवगड येथील शेतकरी आंबा बागायतदारांकडून केला जातोय. पाहूयात. देवगड हापूसचा सीझन सध्या ऐन भरात असून इतरत्र ठिकाणचा हापूस आंबा देवगड हापूसच्या खोक्यांमध्ये भरून सध्या मार्केटमध्ये विकला जात आहे. त्याविषयी आपण येथील हर्षद जोशी आहे त्यांच्याकडून जाणून घेऊया काय नेमका प्रकार आहे तो. नमस्कार, मी हर्षद जोशी, वाडा देवगड इथला आंबा बागायतदार. दापोली ते कृषी विद्यापीठात BSc ॲग्री डिग्री घेतल्यानंतर मी हा आंबा व्यवसाय सुरू केला आहे. आत्ता मोठी समस्या बागायतदारांना जी भेडसावते ती म्हणजे इतर राज्यातून येणारा आंबा हा देवगड हापूस म्हणून सर्रास रस्त्यावर विकला जातो असं दिसतं. त्याच्यामुळे काय होतं की आपल्या इथला जो चांगल्या प्रतीचा आंबा असतो त्याला त्या इतर राज्यातल्या आंब्याशी स्पर्धा करावी लागते. एकतर तो क्वालिटीमध्ये जुळत नाही आणि रेटमध्ये जुळत नाही, तरीसुद्धा त्याच्याशी मिळतं जुळतं घेऊन जर आपला आंबा विकायचा झाला तर आपल्या आंब्याची किंमत बाजारात कमी होते किंवा ग्राहकांना आपली किंमत किती आहे पटवून देताना बराच त्रास इथल्या बागायतदारांना आणि विक्रेत्यांना होतो असं दिसतं. बरेच वेळा असं होतं की इतर राज्यातनं आंबा येतो आणि तो इथे महाराष्ट्रात रिपॅक होतो असं म्हणतात. आपल्या इथला देवगड हापूस नावाचा प्रिंटेड बॉक्स असतो त्याच्यामध्ये ते त्यांच्या इकडचा आंबा भरतात आणि देवगड हापूस, रत्नागिरी हापूस अशा नावानं तो विकतात. ही एक खरी म्हणजे मल प्रॅक्टिसच आहे. त्याच्यावर योग्य प्रकारे त्यांना शह मिळाला पाहिजे याच्यासाठी सरकारी यंत्रणासुद्धा त्याच्यासाठी नेमलेली आहे. परंतु ते किती प्रमाणात काम करतात आम्हाला सगळ्यांना त्याबद्दल शंका आहे. GI मानांकन दिल्यानंतरसुद्धा त्याची अंमलबजावणी किती प्रमाणात होते हा मोठा प्रश्नच आहे. आणि ती अंमलबजावणी करण्याचा अधिकार ज्यांच्याकडे दिला आहे ते अधिकारी किती प्रमाणात याच्यावर धाडी टाकतात किंवा त्याच्यावर किती प्रमाणात कारवाई करतात याबद्दल सुद्धा आमच्या मनात सगळ्यांच्या मनात शंकाच आहे. आमची अशी एक मागणी आहे की ही कारवाई करण्याचा अधिकार आंबा उत्पादक संघांकडे द्यावा तर बऱ्यापैकी अधिक चांगल्या प्रमाणात या नियमांची आणि अशा प्रकारे होणाऱ्या मल प्रॅक्टिसला चांगल्यापैकी खीळ बसेल असं आम्हाला वाटतं. जोपर्यंत कृषी विभागाकडे ही कारवाई करण्याचा अधिकार आहे तोपर्यंत फार याला नियंत्रित प्रमाणातच यश येईल अशी आम्हाला शंका वाटते. त्यामुळे हे अधिकार आंबा उत्पादक संघाकडे द्यावेत आणि ते आंबा उत्पादक संघानं याची अंमलबजावणी करून इतर राज्यातून येणारा आंबा हा हापूस म्हणून कसा विकला जाणार नाही याविषयी महत्त्वाची पावलं उचलावेत अशी आमची विनंती आहे. विदर्भातला काही भाग, सांगलीचा काही भाग, पुणे शहराच्या बाहेरचा काही भाग असा जो भाग आहे अशा ठिकाणी बरेच वेळा असं पाहिलं जातं की आपल्या इकडचा आंबा जेव्हा आपण ग्राहकांना देतो तेव्हा ते असं म्हणतात की अशा क्वालिटीचा आंबा आम्ही पहिल्यांदाच खाल्ला. देवगड नावाच्या पॅकिंगमध्ये आत्तापर्यंत आम्ही आंबा खाल्ला पण अशा पद्धतीची चव, अशा प्रकारची क्वालिटी आम्हाला कधीच मिळाली नाही. याचा अर्थ काय असतो की इतर वेळेला त्यांनी आंबा त्यांना मिळालेला असतो पण तो देवगड नसून देवगडच्या फक्त पॅकिंगमध्ये असणारा दुसरा आंबा त्यांच्याकडून पोचलेला असतो. अशा प्रकारे देवगडच्या आंब्याची बदनामी लवकरात लवकर कशी थांबेल याविषयी सरकारने याच्यावर विचार करावा आणि लवकरात लवकर अशा प्रकारची विक्री थांबवून आमच्या इथं देवगडच्या आंबा बागायतदारांना योग्य न्याय मिळवून द्यावा अशी आमची नम्र विनंती आहे. बऱ्याच वेळाला असं दिसतं की एकतर मुळात देवगडचं हापूसचं प्रोडक्शन दिवसेंदिवस घटत चाललं आहे. मार्केटमध्ये रस्त्यावर दिसणाऱ्या आंब्याची क्वांटिटी वाढताना दिसत चालली. हे व्यस्त प्रमाण कसं काय साध्य होतं हा एक मोठा प्रश्नच आहे. म्हणजे कुठून तरी दुसरा आंबा देवगड म्हणून भरीला त्याला मिळतो विकायला आणि तो देवगडून विकला जातो. अशा प्रकारचं जेव्हा दिसतं तेव्हा याला सुद्धा कुठेतरी खीळ बसली पाहिजे.
बरेच वेळेला असं दिसतं की चांगल्या प्रतीचा आंबा असतो तो रस्त्यावर कुठेही विकला जात नाही, तो गोडाऊन टू गोडाऊन म्हणजे बॉक्स आलेला जो असतो तो कुठे रस्त्यावर विकायला कुठे रिटेल करायला सुद्धा ठेवायची गरज पडत नाही. चांगला आंबा डायरेक्ट ग्राहकापर्यंत दिला जातो. मग असे 4-5 दिवस जे विक्रेते रस्त्यावर विकतात आंबे आणि हापूस लेलो करतात, त्यांना इतका हापूस विकण्याची लोकांना गिरायका बोलवण्याची गरज का पडते? कारण तो आंबा ॲक्च्युअल देवगड हापूस नसतो, म्हणून गिरायकांना ओरडून बोलवायची गरज पडते. असे आंबे नक्की देवगडचे आहेत की नाही याचाही शहानिशा गव्हर्नमेंटच्या अधिकाऱ्यांनी ज्यांच्याकडे हे अधिकार आहेत त्यांनी तो करावा. खरोखरच चांगला आंबा आपल्या पदरी पडायला हवा असेल तर ग्राहकांनी आपला स्त्रोत नक्की ऑथेंटिक की नाही याची खात्री करून घ्यायची. रस्त्यावरचा जो विक्रेता आहे तो कुठलाही आंबा 4 पैसे मिळण्यासाठी देवगडचा आहे म्हणून सांगेल, रत्नागिरीचा म्हणून सांगेल, पण तुमच्याकडे सप्लाय करणारा सोर्स म्हणजे तो विक्रेता असेल किंवा बागायतदार असेल हा नक्की देवगडचा की नाही तुम्हाला नक्की माहिती असतं. त्यामुळे अशा प्रकारे ऑथेंटिक सोर्सकडून आपण जर खरेदी केली तरच तुम्हाला हा योग्य प्रकारचा आंबा आपल्याला घेता येईल. नाहीतर रस्त्यावर जर तुम्ही घेतलात आंबा तर तो नक्की 100% त्याच्यात भेसळ असणारच आणि तुमची फसवणूक होणारच. त्याच्यामुळे फळांचा राजा आंबा म्हटलं जातं आणि आंब्यांमधला सगळ्यात चांगला आंबा कुठला तर देवगडचा हापूस आंबा. मग त्याची खरोखरच जी क्वालिटी आहे ती जर टिकायला हवी असेल आणि तिला योग्य किंमत मिळायला हवी असेल तर अशा प्रकारे रस्त्यावरचा जो हा गैरकारभार आहे तो योग्य वेळी रोखला गेला पाहिजे. तर इथले बागायतदारही सुखी होतील आणि आंबा खाणारे ग्राहकही सुखी होतील. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. गोकुळच्या ताक, दही आणि लस्सी सोबत हा उन्हाळा बनवा अधिक टेस्टी, अधिक कूल. गोकुळ सोबत गोकुल. हिंदू नववर्ष स्वागत यात्रेने मंगळवारी मालवण नगरी दणाणून गेली. पारंपरिक वेशभूषेतील कलावंत यांच्या सहभागातील बारदेश शिमगोत्सव समिती गोवा येथील ढोल ताशा पथक विशेष आकर्षण ठरलंय. पाहूयात. यावर्षी स्वागत यात्रेचं 21वं वर्ष होतं. दरवर्षीप्रमाणे हिंदू प्रेमी व मालवणवासी यांच्या उत्स्फूर्त सहभागातून भव्य दिव्य स्वरूपात मंगळवार दिनांक 9 एप्रिल सायंकाळी 5:30 वाजता भरड दत्त मंदिर येथून स्वागत यात्रा निघाली. माजी खासदार निलेश राणे यांच्या हस्ते स्वागत यात्रेचं उद्घाटन श्रीफळ वाढून करण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. सर्वत्र स्वागत यात्रेचे उत्स्फूर्त स्वागत करण्यात आलं. तर बारदेश शिमगोत्सव ढोल ताशाचे उद्घाटन आमदार वैभव नाईक यांच्या हस्ते करण्यात आलं. मालवणवासी यांच्या एकत्रित सहभागातून व सहकार्यातून निघणारी स्वागत यात्रा दरवर्षी भव्यदिव्यता वाढत जाणारी दिसत असते. यावर्षी स्वागत यात्रा अधिकच भव्यदिव्य स्वरूपात होती. सर्वांच्या सहभागातून नियोजनातून यात्रा यशस्वी ठरली. हिंदू नववर्ष स्वागत यात्रा निमित्त निघणाऱ्या भव्यदिव्य शोभायात्रेत मोठमोठे ढोल, पारंपरिक वेशभूषेतील कलावंत यांच्या सहभागातील बारदेश शिमगोत्सव समिती गोवा येथील ढोल ताशा पथक विशेष आकर्षण ठरलं. सोबत स्थानिक कलाकारांच्या सहभागातून ऐतिहासिक चित्ररथ सोबत घोडे, 4 गटातील विविध वेशभूषा स्पर्धक यासह महाराष्ट्रीय संस्कृतीचं दर्शन विविध ग्रुपच्या माध्यमातून करण्यात आलं. हिमालयन ध्यानयोग ध्यान केंद्र सदस्य व स्वागत यात्रेत उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. त्यांच्याच हस्ते स्वागत यात्रेच्या सुरुवातीला ध्वजपूजन करण्यात आलं. एकूणच भव्य उत्साहातील भव्य दिव्यता हिंदू नववर्ष स्वागत यात्रा माध्यमातून त्याची देय याची डोळा सर्वांना अनुभवता आली. भरड दत्त मंदिरातून स्वागत यात्रेची सुरुवात होऊन बाजारपेठ, पोंकांडा, पिंपळ मार्गे मामा वरेरकर नाट्यगृह परिसर येथे रात्री स्वागत यात्रेची सांगता झाली. यावेळी सहभागी स्पर्धकांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक देऊन गौरवण्यात आलं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा
कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. सावंतवाडीच्या गंजिफा लाकडी खेळण्यांना GI मानांकन. ती कार्डियाक कॅथ लॅब सोलापूरला हलवण्याचा निर्णय, वैभव नाईक आक्रमक. आणि राणे सामान वादात केसरकर वर्णीला उपाळतायत. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.